One side Vishal Patil, one side Jitu Gowri. Very interesting encounter in rural area. Next match between Prince Movies meet Hansik Espoir. The city pool match begin today. Ravindra Golvi team meet Sanju Matre FM team. It's going to be two openers on the ground. Jitu Gowri, the key player in Taluka cricket. And amongst from Paigaon, out of Pivandi, Deepak Madvi, Jitu Gowri, Parvesh Devlikar, and the famous commentator, Dr. Gowri sir. And there we watch Fulaji. Fulaji is the experienced campaigner, look like from here, like West Indian pace attacker, Kenneth Benjamin. Fulaji turned from far end, facing him batsman, Jitu Gowri. Pimpalayavadi Yadikani, Harish Patil. Here Ekta Sarangar Sangala Hardik Subhache Dele. Dhanyavad Harish Patil, apna Hardik Swagat hai. Fulaji, up to the wicket now. He bought this time, put away, over the infield, taken his chances. Couple of bounces, cross the long on boundary for four. A very valuable player in city and Gramin cricket like Jitu Gowri. First one wasn't a poly. He played on the up but just cleared the mid on all the way to the long on fence for four. Vaibhav Karbhari, yani Kharba Varna Swayambhu Paigaon Sangala Hardik Shubhechha Dilya. Dhanyavad Vaibhav, apla Hardik Swagat hai. Fulaji look like Kenneth Benjamin. This time cuts beautifully, struck for four. What a shot, Max Room, and cuts the ball like a bullet shot for four from Jitu Gowri. He moves up to 8-10. His score is 8 for no wicket. What a start from Jitu Gowri. ताकत और फरता वाला था, ताकत झुकों दे रही थी, यानी बंदूक की जी गोई जा वेगा जाते, त्याग वेगा चंडू, डिमिश पॉइंट से मारे जा बाहर गया था, गैप मधुन, कारण कवर अनि पॉइंट जा मधुन, सेवा पर गया था, चार रन सुधी चौकार, बैक टू बैक दूसरा चौकार, Jitu Gowri on boundary side trick now and bowler Fulaji in tremendous under pressure. This time reverse sweep over the infield for four and Jitu Gowri made a boundary hat trick. शॉट खेळलेला आहे आपण बघतो पॉइंटच्या वरून आणि चोरी जवळपास डिपिश पॉइंट सीमेच्या बाहेर गेले बॅक टू बॅक तिसरा चौका चौकांची हॅट्रिक आयडियल ग्रुपचे मयूर पाटील तसेच सचिन पाटील हायवे देवी यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा आल्यात या आयोजनाला व्हॉट अ स्टार्ट फ्रॉम जीतू गवली दिस टाइम वन्स मोर ओव्हर द इनफील्ड कट्स दैट बॉल थ्रू द कवर पॉइंट फॉर फोर Jitu Gowri, four consecutive boundary hit by Jitu Gowri. In this season, Atish Patil hit six consecutive boundary in city cricket in Mapoli cricket Tamaka. And Jash Patil Jr. hits six boundaries, boy Prem Gevni Dive. And there we watch Fulaji, goes to Jitu Gowri, drive, straight to mid-off, they threw for a one.
चांगला फटका होता मात्र चांगला क्षेत्ररक्षण होते ते मिडअपला धाव घेण्याची संधी होती मात्र धाव घेतली गेली नाहीये निघाव चालू जातोय ऑल द बेस्ट फॉर आदित्य ठाकरे कप फ्रॉम रामदास चोगले शांति नगर एंड स्पेशली फॉर कमेंट्री पैनल थैंक यू रामदास जीतू गवली फ्रीज हिज आर्म्स नाउ Fulaji in tremendous under pressure. This time drive straight to follow through and no runs. That marks end of the first over. Very good total on the board. Swembo Paigaon 16 for no wicket. Changli suruvat ahe. Swembo Paigaon sanghaje naane phe karle ante khas karun Jitu Gowri yane ek changli suruvat. Ani ek asto ki Jitu Gowri yala sur sapadna manje javapas vijayacha sutra je asto te 80 takke asto. Pata suruvat changli jale he visrun chalnar nahi ki ekta sarangao हा संघ सुद्धा बलाढ्य संघ आहे त्यामुळे एक रंगतदार सामना प्रेक्षकांना बघायला मिळेल स्ट्रॉंग साइड आहे एक तर सारंग संघाकडे सुद्धा एक ओव्हर की समाप्ती कुल स्कोर आहे 16 रन बिना किसी विकेट के हे आपण पाहू शकता दिव्य अमृत ड्रिंकिंग वॉटर प्रोप्रायटर महेंद्रजी पाटील टीम मास्टर आपण पाहू शकता महेंद्रजी पाटील यांनी सर्वतोपरी स्पर्धेत सहकार्य केलं कारण सन्माननीय दीना पाटील साहेब यांचे बंधू आहेत आणि दिव्यामृत ड्रिंकिंग वॉटरचे प्रोप्रायटर आहेत महेंद्रजी पाटील हे आपण पाहू शकता टीव्ही मॉनिटरवर अजिंक्य मडवी यांनी सुद्धा स्वयंभू पायगाव संघाला हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत 40+ आहेत निबलन 40+ आहे अजिंक्य मडवी अजिंक्य मडवी आपलं हार्दिक स्वागत आहे सचिन मडवी नितिन गवळी न्यू मिलन पायगाव संघाचे 40+ यांनी सुद्धा या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर स्वयंभू पायगावला हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत एक ओव्हर की समाप्ती कुल स्कोर आहे 16 रन बिना किसी विकेट के चार में चार दे डाले जीतू गवळी पायगाव वैसे भी बहुत मशहूर इलाका है इस बीच अगेन लव कर दिया गेंद को सीधा फील्डर के हाथ में आउट हो गए बैट्समैन नितिन आलेला नाहीये वाईड ऑफ लॉन्गन लाईक चांगला छेद नितिन याची खेळी शून्यावर संपुष्टात आलेली आहे प्रिन्स मूवीज आणि हंसिका स्पोर्ट्स प्रिन्स मूवीज संघाचे कर्णधार आणि हंसिका स्पोर्ट्स संघाचे कर्णधार दोघांनीही नाणेफेकीसाठी हंसिका स्पोर्ट्स संघाचे कर्णधार आलेले सुदर्शन आपलं हार्दिक स्वागत आहे और कल्पेश ठाकरे आपको भी टॉस के लिए आना है प्रिन्स मूवीज के कैप्टन 16 पे पहला विकेट गिरता हुआ नए बैट्समैन बल्लेबाजी को आए हैं समीर पायगांव एक बहुत ही मशहूर इलाका है जहां से हार्ट ऑफ भिवंडी दीपक मडवी जीतू गवळी कमेंटेटर परवेश देवलीकर और सबसे बढ़कर साथी कमेंटेटर डॉक्टर गवळी सर पायगांव से बिलोंग करते हैं ये सबसे बड़ी देन है इस मरतबा इनसाइड आउट और जीतू गवळी का कैच छूटा डीप मिड ऑफ पे लपक नहीं पाए बहुत महंगा पड़ सकता है अच्छी गेंद थी वहां पर जालंधर की फ्लाइट दिया था जीतू गवळी को इस मैच को परवेश देवलीकर हमारे बीच देख रहे हैं आपका हार्दिक स्वागत है बहुत ही मशहूर कमेंटेटर है प्रवेश देवलीकर अपन ही मान्यवर कक्षा मध्ये स्थानापन्न व्हायचे आपला हार्दिक स्वागत है लेफ्ट आर्म राउंड विकेट छोटे रन अप से अच्छी गेंदबाजी कर रहे जालंधर जालंधर बहुत अच्छी गेंद आगे रखा था स्पिन होकर गेंद विकेट कीपर के पास कोई रन नहीं पुढचा चेंडू बरोबर आडव्या बाटने खेळलेला आहे चेंडू बॅटच्या बाट हवा तसा आलेला नाहीये फक्त एकच धाव आणि एका धावेला धावसंख्या वाढते संख्या 18 दूसरे षटक ही मार्गस्थ है बिल्कुल शुरुआत बहुत अच्छी थी लेकिन आप कहीं ना कहीं जालंधर रोक लगाते हुए यहां पर
जालंधर लेफ्ट आर्म राउंड विकेट जाते हुए पटकी विकेट होक किया कोई मौका नहीं छह रन लॉन्ग लेग बाउंड्री के बाद स्कोर 24 रन 25 साल के इतिहास में तालुका क्रिकेट को पायगांव से बहुत कुछ मिला है। यहाँ पर हाटॉप भिवंडी दीपक मडवी मिले, जीतू गवली कीमैन, परवेश देवलीकर और सबसे बढ़कर कमेंटेटर डॉक्टर गवली सर। मुझे तो ऐसा लगता है 2006 में मैं इस गेंद के बाद आपको बताता चलूंगा। लेफ्ट आर्म राउंड विकेट, बहुत अच्छी गेंद, नीचे बैकलिप से ड्राइव किया गेंद को लॉन्ग ऑन पर एक रन। मेयर कप 2006 जब हुआ था तो मेरा अपना मानना था कि अधिक इलाका मराठी भाषा पे डिपेंड करता है और वो पहला मौका था क्योंकि उस क्लास का उस वक्त कमेंटेटर कोई नहीं था और चुन लिया गया था डॉक्टर गवली सर को, जिन्होंने बहुत ही अच्छा कारनामा अंजाम दिया था और आज तक दे रहे। दौड़ की समाप्ति, स्कोर है 25 रन, पायगांव की टीम खेल रही है। आइए माइक्रोफोन पर वॉइस ऑफ ठाणा डिस्ट्रिक्ट मैजिकल वॉइस पायगांव के डॉक्टर गवली सर को मैं आवाज देना चाहूंगा, आगे का आंखों देखा हाल सुनाए। धन्यवाद सिद्दीक भाभी। वे संदर्भात सहकार्य करायचे एकता सारंगाव पहिली ऑफिशियल वॉर्निंग, कारण आपण जी चार षटके आहेत ती 20 मिनिटात पूर्ण करायची आहेत। 25 धावा, एक बाद 25, नितीन शून्यावर बाद झालेले आणि जितू गवळी अजून खेळपट्टीवर आहे, एक चांगली फलंदाजी करतोय। आतापर्यंत चार चौकार आणि एक षटकार मारलेला आहे। और दोस्तों आपके मालूमात के लिए भले से ऑफिशियल तौर पे सिल्वर जुबली ईयर मैं कर रहा हूं, लेकिन मेरे से भी पहले कमेंट्री करते थे डॉक्टर गवळी सर। हालांकि सिटी क्रिकेट की पिक्चर में मेयर कप 2006 से आए थे, धीरे जतोय तीसरे षटक घेऊन स्वयंभू पायगाव विरुद्ध एकता सारंगाव दोन संघामधील सामना नाणेफेक हरल्यानंतर पायगाव संघाने फलंदाजीला प्रारंभ केलेला आहे। फक्त दोन क्षेत्ररक्षक सिंगल वाचवण्यासाठी शॉर्ट थर्ड बॅन आणि शॉर्ट फाईन लेग, बाकी सर्व क्षेत्ररक्षक सीमारेषेवर तैनात केलेले आहे। एक क्षेत्ररक्षक जवळपास डीप बॅकवर्ड पॉइंट डीप पवा, एक लॉन्ग ऑफ थोडासा वाईडिश लॉन्ग ऑन डीप वाईडिश मिड विकेट डीप स्क्वेअर लेग आणि लॉन्ग लेग असे क्षेत्ररक्षण आहे। यामध्ये चेंडू हवेत आहे, कुठलाही क्षेत्ररक्षक नाहीये, फक्त एकच धाव, रनिंग बिटवीन द विकेट चांगली बघायला मिळत नाहीये। संख्या झाली 26 नहीं, जीतू गवली उतने अच्छे रनर भी नहीं है विकेटों के बीच में दौड़ने में। हालांकि उन्होंने गोपीनाथ मुंडे कप में कमाल कर दिया था जब एक को दो में परिवर्तित किया था और आतिश पाटिल ने बची हुई गेंदों को बाउंड्री के बाहर किया था। धीरज पुनः एक गोलंदाजी मुगलंदाजी मार्ग पर रिवर्स शॉट खेळलेला आहे, मात्र खेळायचं होतं पॉइंट कडे, चेंडू मात्र जातोय डीप मिड ऑफला, फक्त एकच धाव, धाव संख्या झाली 27 एक बाद 27, फक्त एक फलंदाज बाद झालेले। मात्र पहिल्या षटकात एक चांगली सुरुवात होती, मात्र दुसऱ्या षटकात चांगली गोलंदाजी बघायला मिळाली। धीरज बॅटची या ठिकाणी मागणी केलेली आहे।
एक बात 27 पुन्हा एकदा धीरज याला तर पुन्हा एकदा चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये हवा तसा येत नाहीये धाव घेण्याचा प्रयत्न केलेला नाहीये धाव संख्या अजूनही थांबलेली 27 चांगली गोलंदाजी षटकामध्ये बघायला मिळते आतापर्यंत 3 चेंडूमध्ये फक्त 2 धावा दिलेल्या आहेत धीरज हळूहळू आपल्या गोलंदाजी मार्कवर यानंतर बिरकावून दिलेला आहे डीप आयडिश मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी षटकार शॉट को खेला था फ्लिक वर्क कर दिया था बहुत ही खूबसूरती के साथ पैरों पर गेंद को मिड विकेट बाउंड्री पर 6 रन ताकत बहुत है उनकी कलाइयों में ऑफिस रिस्ट खेला था शॉट को बहुत ही खूबसूरती के साथ आज सन्मान्य आदित्य ठाकरे चषक 2017 चौथा दिवस है चौथा दिवस असल्यामुळे प्रेक्षकांसाठी 400 रुपयाचा पारितोषिक असणाऱ्या सीमारेषेच्या बाहेर झेर घेतल्यानंतर सन्मान्य महेंद्रजी पाटील ते दियामृत डेंकी वॉटरचे प्रोप्रायटर आहेत पण एकदा ड्राइव्ह केला पहिली धाव अतिशय वेगात पूर्ण केलेली आहे दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय 2 धावा पूर्ण होत आहेत 2 धावांची धावसंख्या मध्ये 35 महेंद्रजी पाटील ओंकार युवा संस्थेचे कार्याध्यक्ष त्याचबरोबर दिवामृत डिंकी क्वार्टरचे प्रोप्रायटर आहेत आणि त्यांच्याच विद्यमाने प्रेक्षकांसाठी सुवर्ण संधी आज चौथा दिवस आहे 400 रुपयाचं पारितोषिक आणि जेव्हा अंतिम दिवस असेल तेव्हा हे पारितोषिक प्रेक्षकांसाठी 1000 पेक्षा पुढे गेलेलं असेल हा आकडा पुढे गेलेला असेल एक बात 35 धीरज याला तर फक्त अर्ध्याने खेळलेला आहे चेंडू फाइनलीकडे आता क्षेत्रक स्टँडिंग तैनात आहे फक्त एकच धाव स्ट्राइक स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला यस आंखें जम गई और सब प्रयोग कर रहे वो पेडल स्वीप किया था वहां पर ऑफ स्टंप के बाहर की गेंद को जीतू गवली ने 3 ओवर की समाप्ति कुल स्कोर है 36 रन मैं आवाज देना चाहूंगा हंसिका स्पोर्ट और प्रिंस मूवीज आज से सिटी क्रिकेट आदित्य ठाकरे कप में शुरू होने जा रहा है भिवंडी सिटी क्रिकेट कई बड़ी टीमें आज एक्शन में नजर आएंगी सबसे बड़ा मुकाबला आप देखेंगे तीसरा मराठा पंजाब बनाम बालाजी जबकि चौथा मुकाबला धनेश बनाम सोना देवी टीमगढ़ 7 मैचेस सिटी क्रिकेट के यहां से शुरू हो जाएंगे देर रात तक आज एक टीम क्वालिफाई कर जाएंगी सेमीफाइनल के लिए प्रिंस मूवी संघाचे कर्णधार आणि हंसिका स्पोर्ट संघाचे कर्णधार दोघांनीही टॉस बॉक्स मध्ये यायचे कारण चौथ्या षटकाला प्रारंभ होणार आहे पण एकदा मैदानावर झाबूया स्वयंभू पायगाव संघाची धावसंख्या नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना 1-36 20 धावांची पार्टनरशिप बघायला मिळते कारण मला वाटते 16 धाव संख्येवर नितीन शून्यावर बाद झाला होता अंतिम षटक कोण हाताळते बघायचंय मला संघाचा कर्णधार केतन आहे गौरव आहे गोलंदाजीसाठी अंतिम षटक हाताळण्यासाठी खेळासाठी सज्ज होतोय जितू गवळी आणि जितू गवळी सलामीचा फलंदाज त्याला मात्र चेंडू फुटबॉल सारखा दिसतोय गौरव व्यापी कक्षाकडून गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय त्यानंतर बिरकावून देण्याचा प्रयत्न चेंडू हवेत आहे सीमारेषेच्या बाहेर का बघायचा आहे
मला एका टप्प्याने हा चेंडू सीमा ह्याच्या बाहेर जातो, झेर घेण्याची संधी होती। रिप्ले मध्ये स्लॉग शिफ्टच्या अंदर फटका खेळला होता, खरतर झेल घेण्याची संधी होती जज केल्याने बरोबर, आणि चेंडू एका टप्प्यानं डीप वाइड मिड विकेट सीमा पार गेला होता चार धावांसाठी। मौका भी दिया और चौका भी दिया, जज नहीं कर पाए थे वहां के खिलाड़ी। गौरव यामध्ये बिलकावून दिलेला, पुन्हा चेंडू हवेत आहे, सीमा ह्याच्या बाहेर जातो का बघायचं आहे, आणि लॉंगॉल सीमा ह्याच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार। चाहे जगदीश नाईक हो, चाहे जीतू गवली हो, चाहे यशपाल माली हो, इनमें क्रिकेट अभी बहुत बच्चा है और ऐसा लग रहा है कि इनका क्रिकेट आते पांच साल तक चल सकता है। 46 धावा झाले आणि 44 धावा खेळते जीतू गवळी, आणि या स्पर्धेमधलं पहिलं अर्धशतक पटकावतोय का बघायचंय, अजूनही चार चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि सर्वोच्च धावसंख्या वैयक्तिक उभी केलेली आहे 44 धावा या स्पर्धेमध्ये, सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या, हायएस्ट इंडिव्हिज्युअल स्कोर मेड बाय जीतू गवळी। गौरव याला पुण्याचा प्रहार केलाय, लंबा सीमार ह्याच्या बाहेर आणि याच बरोबर 50 धावा पूर्ण होत आहेत पहिलं अर्धशतक। ट्रॉफी में 25वां अर्धशतक सिटी में लगाया था, 25वां साल मेरा है और जीतू गवली ने ग्रामीण में 25वां अर्धशतक लगाया सिल्वर जुबली। 52 पैकी 50 धावा जीतू गवली चे। गौरव पुन्हा एकदा प्रहार केला, टॉवरिंग सिक्स, क्या बल्लेबाजी हो रही है यहां पर जीतू गवली द्वारा, गजब की बल्लेबाजी। हम गेंदबाजों को जीतू गवली 25वां अर्धशतक सुभाष धुमाल बता रहे हैं ग्रामीण में लगा है, सिल्वर जुबली अर्धशतक लगाया था बाली ट्रॉफी में, बहुत खूबसूरत बारी खेली थी गैसुद्दीन शेख ने और ये 25वां अर्धशतक ग्रामीण में जीतू गवली लगा चुके हैं। वैभव कारभार यांनी, वैष्णवी मडवी यांनी सुद्धा हार्दिक शुभेच्छा दिल्यात, 58 धावा झालेल्या आहेत। गौरव पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर, याला मात्र सूप केलेला आहे चेंडू, डीप स्कोर लेग सीमा रेषेच्या बाहेर जाते कुठेतरी दूर, सहा धावांसाठी षटकार। जंगल में गेंद चली गई है, बहुत बढ़िया बल्लेबाजी, ऐसा लग रहा है कि हम मैच नहीं देख रहे हैं बल्कि हाइलाइट्स देख रहे हैं जिस तरह की जीतू गवली बल्लेबाजी कर रहे हैं। ये बताइए सुभाष धुमाल के हाइएस्ट इंडिविजुअल स्कोर ग्रामीण में कितना है, पवन केनी ने 70 रन बनाए थे, इस वक्त कितने पे बल्लेबाजी कर रहे हैं जीतू गवली, 500 रुपयाचे पारितोषिक आले, खास करून शिवसाई इन्फ्राचे सागरजी पाटील यांनी 500 रुपयाचे पारितोषिक जीतू गवळी दिलेले आहे। गौरव टॉवरिंग सिक्स वन शॉट बॉम्बे स्टाइल लव जो आ रहा है वो खा रहा है, राजन ने मारा था ना वैसा ही बहुत दूर सिक्सर लगाया है जिस तरह राजन ने लगाया था।
षटकाराने धाव संख्या वेगाने वाढलेली आहे, 70 धावा झालेल्या आहेत, 71 धावांचं विशाल लक्ष्य। प्रिंस मूवीज संघाचे कर्णधार आणि हंसिका स्पोर्ट्स मोहन भोईर अभी बैठो तुम ने पुर्ची कर दो ना मी। आइए दोस्तों सिटी क्रिकेट की तरफ हम कदम रख रहे हैं। एक्सपेक्टेड आदित्य ठाकरे कप में और मुकाबला होने जा रहा है संजू मात्रे फैम टीम हंसिका स्पोर्ट बनाम प्रिंस मूवीज रवि गुलवी फैम टीम। आणि या ग्रामीण क्रिकेट मधील 25वा अर्धशतका बद्दल निचे जितू गवळी यांचं अभिनंदन केलेलं आहे खारबा येथून आर के राहुल कारबरे यांच्याकडून। मी ओंकार युवा संस्थेचे सचिव हरिजी माळीयाला विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते नाणेफेक करायचे। दोन्ही संघाचे कर्णधार टॉस बॉक्स मध्ये आहेत। प्रिन्स मूवीज कर्णधार कल्पेश आपलं हार्दिक स्वागत आहे आणि सुदर्शन फेमस कॅप्टन हंसिका स्पोर्ट्स संघाचे कर्णधार सुदर्शन आपलं हार्दिक स्वागत आहे। हरिजी माळी जे ओंकार युवा संस्थेचे विद्यमान सचिव आहेत त्यांच्या शुभ हस्ते नाणेफेक अपार मेहनत या स्पर्धेसाठी घेत आहेत। वेलकम हरिजी माळी आपलं हार्दिक स्वागत आहे टॉस बॉक्स मध्ये। सिटी क्रिकेटला सुरुवात झालेली आहे। पहिला सामना प्रिन्स मूवीज रवी गुळी फॅम टीम आणि संजू मात्रे फॅम टीम हंसिका स्पोर्ट्स दोन्ही संघाचे कर्णधार आहेत। कॉइन ते वापरलं जाणार आहे। एक बाजू जी आहे ती शिवसेना दुसरी बाजू युवासेना आणि आमचे सन्मान्य हरिजी माळी हे विद्यमान सचिव आहेत युवा सेवा ओंकार युवा संस्थेचे त्यांच्या शुभ हस्ते नाणेफेक होईल। कल्पेश या टीम कॉलिंग करणार आणि नाणेफेक सुद्धा जिंकलेले प्रिन्स मूवीज हरिजी माळी आपण या ठिकाणी आलात आपले खूप खूप आभार। आपणास विनंती आपण मान्यवर कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचंय। प्रिन्स मूवीजचे कर्णधार कल्पेश हे नाणेफेक जिंकलेले आहे। कल्पेश पाच षटकांचा सामना आहे काय निर्णय? क्षेत्ररक्षण करणार आम्ही पहिल्यांदा। क्षेत्ररक्षण करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयामध्ये समोरच्या संघाला कमीत कमी किती धावांपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न असेल? आणि प्रिन्स मूवीज खर तर प्रक्षेपण क्षेत्रातील एक मोठं नाव आहे मात्र क्रिकेट मध्ये तुमच्या संघातील मोठी नावे नक्की जाणून घेऊ इच्छितो। मोठं नाव तर कोण नाही, सर्व यंग प्लेयर आहेत, नवीन नवीन प्लेयर आहेत सर्व। किती धावांपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न असेल? 50 ते 55 धावांपर्यंत। ऑल द बेस्ट तुमच्या संघासाठी हार्दिक शुभेच्छा। सुदर्शन हंसिका स्पोर्ट्स एक खूप मोठं नाव आहे, कित्येक वर्ष संजीव मात्रे फॅन टीम आहे नाणेफेक हरल्यात, किती धावांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल सामना जिंकण्यासाठी? नक्कीच अतिशय चांगलं ग्राउंड आहे, त्या हिशोबाने ते 50 ते 60 धावांचं चांगलं लक्ष राहील म्हणून 5 ओव्हरच्या सामन्यात जास्तीत जास्त धावा करण्याचा आमचं प्रयत्न राहील। सुदर्शन तू सुद्धा एक कम्प्लीट टेक्निक बॅट्समन आहेत, अजूनही कुठले फलंदाज आहेत ज्यांच्याकडनं खूप खूप अपेक्षा असणार आहेत या महत्वाच्या सामन्यामध्ये? नक्कीच आपण सर्वात सगळ्या प्लेयरांनी मला चांगला सपोर्ट करावे, चांगली प्रत्येकाचा परफॉर्मन्स चांगलाच असावा माझी ही अपेक्षा आहे। फलंदाजाने आपली फलंदाजी चांगली सुधारावी, गोलंदाजी चांगली करावी हीच अपेक्षा आहे। तर पहिल्या सामन्यामध्ये एक चांगली सुरुवात करण्यास तुमचा संघ सज्ज झालेला आहे? नक्कीच ऑल द बेस्ट तुमच्या संघासाठी सुद्धा हार्दिक शुभेच्छा। मित्रांनो सिटी क्रिकेटला सुरुवात झालेली आहे, हा पहिला सामना आहे प्रिन्स मूवीज विरुद्ध हंसिका स्पोर्ट्स रवी गुळी फॅम टीम। प्रिन्स मूवीज संघ कर्णधार कल्पेश यांनी नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि संजीव मात्रे फॅम टीम हंसिका स्पोर्ट्स या संघाचे कर्णधार सुदर्शन उपळ आणि त्यांच्या संघाला त्यांनी फलंदाजीसाठी आमंत्रित केलेलं आहे। मी आपला कॉमेंट्री बॉक्स मध्ये घेऊन जातोय, त्या ठिकाणी आमचे सर्व समालोचक सज्ज आहेत, परंतु सर्वप्रथम त्या ठिकाणी सज्ज होणार आहेत व्हॉइस ऑफ ठाणे, ठाणे जिल्ह्याचा बुलंद आवाज सिद्दीक भावे। कॉमेंट्री बॉक्स। धन्यवाद गवली सर। दोस्तों आज रंगना हैरत का जन्मदिन है, 1978 में जन्म हुआ लेकिन उनकी भी फिरकी गोलंदाजी इस वक्त बांग्लादेश के सामने काम नहीं कर रही। आज 1877 में 45 रनों से टेस्ट मैच को जीता था, पहला टेस्ट मैच जो हुआ था अंतरराष्ट्रीय क्रिकेट में उसको जीता था ऑस्ट्रेलिया ने इंग्लैंड को हरा कर। 1877 में ब्रेन लारा ने 167 की बहुत ही धुआंधार बारी खेली थी आज के दिन।
आइए लौट चलते हैं इस मुकाबले की तरफ। लक्ष्य बहुत ज्यादा है, 71 रन चार ओवर में जीतने के लिए चाहिए। मित्रों उत्तम आयोजन उत्तम नियोजन सिर्फ अजिंक्य मडवी पायगाव यांच्याकडून या स्पर्धेला शुभेच्छा। धन्यवाद अजिंक्य मडवी। तसेच जय पाटील सारंगाव, जय पाटील सारंगाव यांच्याकडून या स्पर्धेला ऑल द बेस्ट आले। धन्यवाद जय पाटील। हंसिका स्पोर्ट्स को हम एक्शन में देखने जा रहे हैं। टॉस को जीता है प्रिंस मूवीज ने और पहले फील्डिंग करने का फैसला किया है कल्पेश ठाकरे। उपेंद्र मडवी आणि अमित कारभारी यांनी स्वयंभू पायगाव खास करून जितू गवळी याला हार्दिक शुभेच्छा दिल्या। धन्यवाद अमित कारभारी आणि उपेंद्र मडवी। राकेश गेंदबाजी की शुरुआत करते हुए सामना करेंगे बैट्समैन विशाल पाटिल। इन्होंने भी छह गेंदों में सिटी क्रिकेट में छह सिक्सर लगाने का कीर्तिमान है इनके पास। पहली गेंद आगे रखा था, बीट किया वहां पर, पैर नहीं चले थे, जगह से ही खेले थे विशाल पाटिल। जीतू गवली का अगर कोई जवाब दे सकता है सारंगाव की तरफ से तो वह है विशाल पाटिल। हिमालय डिझाईन आणि डिझाईन प्रोप्रायटर सूर्यकांत पाटील, तसेच आमचे परम मित्र तालुक्याचा बुलंदाचा आवाज संदेश पाटील, या दोन्हींच्या वतीने आयोजन नियोजन आणि विशेष करून दोन्ही संघांना त्यांच्याकडे शुभेच्छा आलेले। धन्यवाद संदेश पाटील। धन्यवाद राकेश। राइट आर्म ओवर द विकेट, इस मरतबा अच्छी गेंद थी, शॉर्ट आर्म पुल लगाना चाहते थे, शॉर्ट लेग पे गेंद थी, डायरेक्ट थ्रो और विशाल पाटिल आउट। आज दिन जीतू गवली का है, शाम किसकी रहेंगी ये पता नहीं। इकड़े आवाज ही जीतू गवली ने एक एक्शन में गेंद को उठाया, थ्रो किया, बड़ी मछली जाल में फंस चुकी। ओमकार युवा संस्था सेवा संस्था भिवंडी प्लेस पवेलियन में वापस जाते हुए विशाल पाटिल। दो प्लेस पवेलियन नजर आ रहे हैं, वीर तानाजी दापोडे और ओमकार युवा सेवा संस्था भिवंडी। शून्य पे पहला विकेट गिरता हुआ, अगला मुकाबला सिटी क्रिकेट से आप देखने जा रहे हैं। इस मरतबा ड्राइव करते हुए हवा में नो मैन्स लैंड में गेंद गिरती हुई, एक रन पूरा हुआ। बहुत बढ़िया शुरुआत राकेश की हम देख रहे हैं। सिटी क्रिकेट के सभी मुकाबले पांच पांच ओवर के रहेंगे, दो ओवर मैंडेटरी पावर प्ले रहेगा। इसके बाद जो मुकाबला है वो प्रिंस और अंशिका, और उसके बाद जो मुकाबला है राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए स्वीप किया, बहुत खूबसूरत शॉट स्टीव वॉ के अंदाज में, गेंद छह रनों के लिए स्क्वायर लेग बाउंड्री के बाहर। मित्र उत्तम आयोजन उत्तम नियोजन, न्यू मिलन पायगाव संघ उत्तम कामगिरी करतोय आणि विशेष करून जितू जितू या शुभेच्छांचा वर्षाव आलेला आहे। न्यू मिलन पायगाव संघाचे सर्वे सर्व नामांकित खेळाडू विकासजी मुकादम यांच्याकडून शुभेच्छा। धन्यवाद विकासजी मुकादम। राइट आर्म ओवर द विकेट, इस मरतबा फ्लिक करते हुए बहुत ही खूबसूरती के साथ गेंद को डीप स्क्वायर लेग पर, एक रन। हमारा टेलीकास्ट अब 993 डेन एसएमपी पे अवेलेबल है, 885 और 884 डेन चैनल पर। धन्यवाद वीरेन सेठ, धन्यवाद पप्या भोईर, धन्यवाद राजेश शेट्टी 907 और 511 512 पे ट्रिपल एस पे ये टेलीकास्ट चल रहा है। धन्यवाद रवि, प्रिंस मूवीज के यूट्यूब पे भी यह टेलीकास्ट चलता हुआ। इस मरतबा पुल किया है गेंद को, फील्डर मौजूद है, एक और विकेट, शकर की गोली। भिवंडी
प्लस के कैप्टन और मैगी 11 के कैप्टन सिटी क्रिकेट, आप दोनों को भी तैयार रहना है। उसके बाद सबसे बड़ा मुकाबला आप देखेंगे दोस्तों, दयानंद चोड़के फैम टीम बालाजी स्पोर्ट बनाम मराठा पंजाब, एक तरफ लॉइन ऑफ भिवंडी दीपेश, तो एक तरफ सन ऑफ भिवंडी सूरज जोशी। उसके बाद सोना देवी टीमगढ़ को छेलना होगा धनेश कुकसे को, जयेश पाटिल एंड कंपनी, भावेश पवार, महेंद्र मागे, हेमंत हरट, और एक तरफ बंटी फ्लोरे और रुपेश चौधरी। एक ओवर में बहुत किफायती गेंदबाजी, सिर्फ 8 रन दिए, 2 विकेट गिरे। गेंदबाजी के लिए दूर वाले छोर से गेंदबाज प्रवीण को बुलाया गया, हुक कर दिया गेंद को, खाली क्षेत्र में कोई मौका नहीं वहां पर, गेंद 4 रनों के लिए वाइडिश फाइन लेग बाउंड्री के बाद। इस चौके की मदद से स्कोर आगे सरकता हुआ 12 पे पहुंचा है। राजू पाटिल जिन्होंने अच्छा कारनामा अंजाम दिया है स्कोरिंग के माध्यम से, प्रवीण केडिया, साहिबा मोमिन, राजू पाटिल, आसिफ रंगरेस, करण काटेकर, ये नाम है जो स्कोरिंग में लाजवाब काम कर रहे। फिर से हुक करना चाहते थे, अच्छी गेंद थी, विकेटों के ऊपर से चली गई डॉट गेंद। इस तरह के मुकाबले जब रोमांचक होते हैं, जब आप मैंडेटरी पावर प्ले में लगभग सिल्वर जुबली रन बनाते हैं, और पायगांव की टीम वैसे भी गेंदबाजी की साइड में बहुत स्ट्रांग है, अनुभवी राकेश ने अच्छी गेंदबाजी की, चंदन का अभी आना बाकी है, जीतू गौली वैसे भी स्पिन गेंदबाजी करते हैं, आगे रखा था अंधाधुन बल्ला चला दिया, गेंद डीप पॉइंट पे पहुंची है, एक से ज्यादा कुछ भी नहीं, मिसफील्ड हुआ वहां पर, 2 रन पूरे किए बैट्समैन ने, 14 पे पहुंचा है स्कोर। आज बहुत ही तेज धूप है, हवा भी चल रही है, और आज कहीं बड़े मुकाबले, अगला मुकाबला जब शुरू होगा वहां से 7 मुकाबले सिटी क्रिकेट के रहेंगे, और आज एक छोटी की टीम सेमीफाइनल में पहुंच जाएंगी। इस मरतबा मिस टाइम स्ट्रोक है, फोर्स किया, सॉफ्ट डिसमिसल, आउट हो गए बैट्समैन। विकेट गिरता हुआ यहां पर दूसरा, कहीं भी ऐसा लग नहीं रहा है कि मुकाबला हो रहा है। विशाल पाटिल को ऊपर भेजा था, डायरेक्ट थ्रो पे रन आउट हुए वो। आज पहला अर्धशतक आदित्य ठाकरे का और ग्रामीण का सिल्वर जुबली अर्धशतक जीतू गौली ने लगाया, जबकि सिल्वर जुबली अर्धशतक सिटी क्रिकेट में लगाया था भिवंडी के एबी डिविलियर्स गैसुद्दीन शेख ने बाली ट्रॉफी 2017 में। 94 रनों की बहुत खूबसूरत बारी खेली थी उन्होंने 93 रनों की बालाजी स्पोर्ट्स के सामने। रिवर्स गेंद जाएंगी बाहर मैदान के 6 रन, स्विच इट। हंसिका या संघाचा संघटक आपण थोडासा आयोजकांशी संपर्क साधायचा आहे। सुदर्शन सुदर्शन आपण असं विनंतीशील आपण आयोजकांशी संपर्क साधायचा आहे। हंसिका स्पोर्ट्स संघाचे कर्णधार सुदर्शन आपण आमच्या ऑर्गनायझिंग कमिटी संपर्क साधायचा आहे। सुदर्शन आपण त्वरित संपर्क साधायचा आहे। आज दर्शक भर चुके हैं क्योंकि सिटी क्रिकेट होने जा रहा है। इस मरतबा छोटी बैकलीफ का इस्तेमाल किया, गेंद को पुश कर दिया डीप एक्स्ट्रा कवर में, 1 रन। इस वक्त उमेश चोड़के और कैलाश मडवी ने आदित्य ठाकरे कप के लिए हार्दिक शुभकामनाएं की है।
दीना पाटिल और उनके सहयोगी को दो ओवर की समाप्ति पे रन बने, 21 दो ओवर में 50 रन चाहिए, हिट आउट और गेट आउट क्या ये बनते? आइए सुनते मधुर आवाज मानवीर। हंसिका स्पोर्ट्स संघाचे सर्वे सर्वा संजय जी मात्रे आपल्यास विनंती, आपण मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचे, आपलं हार्दिक स्वागत आहे। तसेच हनुमानजी पाटील आपणास ही विनंती आहे की आपण ही मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं, आपलंही हार्दिक हार्दिक स्वागत आहे। धन्यवाद सिद्दीक सर। दोन षटकांच्या मित्र धावसंख्या होती 21-63 कडे पारंभाई विजयासाठी 12 चेंडू आणि 50 धावा मिशन थोडंसं इम्पॉसिबल आहे, मात्र क्रिकेट आहे काही घडू शकतं। प्रति षटकाचा विचार केला 25 धावांची सरासरी आहे। आता मात्र डू अँड डाय सिच्युएशन आपण तो करूया मरू। तिसऱ्या षटकाला प्रारंभ सुरुवात वैयक्तिक पहिलं सांघिक तिसरं गोलंदाजी द्वारा संबंधित जितू या सामन्यामध्ये खरोखरच एक जबरदस्त फलंदाजी केली होती, प्रेक्षकांची ज्यानं मन जिंकली होती। आता मात्र गोलंदाजी द्वारा संबंधितोय जितू पंचांकडे गाड करतो हलक्याच पलांतरण राईट टर्म ओव्हरचा मारा। या ठिकाणी मात्र एक खराब फेक होता, थोडासा अकोटा फेका चेंडू चेंडू हुक केला जातो चेंडू फाइनल क्रीजर मध्ये राहणार, खराब क्षेत्ररक्षणाने चेंडू मात्र सीमारेषेच्या बाहेर जातोय चौकार। धावसंख्या होती ती 25, खराब चेंडू उत्तम फटका, चार धावा या चार धावांनी संघाची धावसंख्या होती ती 25, 25 लॉस ऑफ 3 विकेट अँड थर्ड ओव्हर प्रोग्रेस। तिसऱ्या षटकाला प्रारंभ आहे, धावसंख्या ती 25, पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज मार्गस्थ पंचांकडे गाड घेतो हलक्याच पावलांचा रणम घेताना गोलंदाज जितू। या ठिकाणी मात्र एक अतिशय चेंडू स्वेअर मारा झाला होता, चेंडू नॉनस्टॉप डीप नॉनस्टॉप लिहित जातोय 1+1, पंच वाईट चिकून करतात, एक दोन धावा, धावसंख्या 27। मित्र हिमालय डीजेचे प्रोप्रायटर सूर्यकांतजी पाटील आणि सोसवारी सूर्यकांतजी म्हात्रे आणि संदेश पाटील चेंडूला थोडासा क्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅट मध्ये हवा तसा संपर्क नाही, चेंडू मिडाऊनला जातो, एक धाव अर्जित करण्याची संधी, धावसंख्या 28। सूर्यकांत म्हात्रे संदेशजी पाटील आमचे परम मित्र या स्पर्धेला शुभेच्छांचा वर्षाव करतात, धन्यवाद दोन्हींचा। आणि या ठिकाणी मात्र चेंडूला हुक केलं जातंय, चेंडूची फेक करायची, जुन्या चेंडूची फेक करायची, खराब चेंडू। धावसंख्या होती ती 32, खराब चेंडू उत्तम फटका, धावसंख्या होती ती 32। मित्र जर आपण पाहिलं खरोखरच उत्तम फलंदाजी केली प्रथम फलंदाजी करताना पायगाव संघानं, धावांचा डोंगर रचला होता, मात्र थोडीशी दमछाक झालेली एक तासांगी संघाची विजयासाठी संघर्ष करावा लागतोय। तिसरं षटक प्रगती पथावर धावसंख्या ती 32, चेंडू सुंदर असा स्लॉग केलाय, चेंडू कार्पेटच्या साने मिडविकेटला जातो, एकदा पूर्ण दुसऱ्या धावेचा आगास आणि दुसरी ही धाव घेण्यासाठी जो काही प्रयत्न तो असफल झालेला आहे। मिसस्टँडिंग दोन फलंदामध्ये आपण पाहतोय, कॉलिंग झालं नव्हतं आणि या अनुषंगाने मात्र एक फलंदाज बाद होतोय, चौथा फलंदाज बाद होतोय, एक धाव मात्र अर्जित आहे, धावसंख्या 33 आहे। आता मात्र मित्र विजयासाठी जे लक्ष असेल 8 चेंडूंचा खेळ बाकी आहे, 38 धावांची गरज आहे, मिशन इज इम्पॉसिबल आहे, कारण की आघाडीचे फलंदाज टॉप ऑर्डरचे फलंदाज तिकडे बाद झालेले आहेत। नेक्स्ट फलंदाज वेताल, नेक्स्ट फलंदाज वेताल, विजयासाठी 8 चेंडू आणि 38 धावांची गरज, चेंडूला पोल केलाय सक्सेसफुल वार शॉट। ज्याप्रमाणे प्रश्न होत त्या प्रश्न उत्तर दिले जातात, उत्तम फटका, प्रेक्षण फटका, जबरदस्त फटका, चेंडूला थोडासा स्लॉग करण्याचा प्रयत्न बेडिवट्सच्या अंदाजाने,
मतलब चेंडू आणि बॅट मध्ये अवस्था संपर्क नाही, चेंडू थर्डमॅनला जातो, डीप थर्डमॅन चेंडू जाणार, कलेक्ट केला जातो एक धावा अर्जित, एक धावा संघाची धावा संख्या होती ती 40 आता बीजा साठी जे लक्ष असेल ते 31 धावांचं, सहा चेंडू आणि 31 धावा, पहिला दुसरा चेंडू निर्णायक असेल, मात्र जवळ जवळ या सामन्यात थोडस वर्चस्व आपण पाहतोय पायगाव या संघाचं। स्वयंभू पायगाव संघ खरोखरच पहिलाच सामना खेळतो, उत्तम कामगिरी करतोय। न्यू मिलन पायगाव संघाचे नामांकित खेळाडू नितीनजी गवडी, सचिन पाटील या सर्वांच्या वतीनं या संघाला आयोजनाला नियोजनाला शुभेच्छांचा वर्षाव येतो, धन्यवाद। मित्र पाहू शकता आमचे डीजे मॅन हिमल डीजे प्रोप्रायटर तसे संदेश पाटील आणि आमचे समालोचक नामांकित समालोचक सुभाजी धुमाल आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण त्यांना पाहू शकता। खरोखरच या सामन्यामध्ये ज्यांच्या माध्यमात असा रंग भरला जातोय, सहा चेंडू आणि 31 धावांची गरज आहे। अंतिम हे आमचं कॉमेंट्री बॉक्स व्हॉइस ऑफ ठाणे, ठाणे जिल्ह्याचा बुलंद आवाज आपण पाहू शकता सिद्दीक सर, त्यानंतर आमचे परम मित्र गुणलेखक राजू पाटील, शेवटच्या षटकाला प्रारंभ आहे, शेवटचा अखेरचा निर्माणीचा डावाचा पारीचं इनिंगचं, सहा चेंडू आणि 31 डावा, चेंडूला रिव्हर्स स्लिप करण्याचा प्रयत्न, चेंडूची निवड मात्र चुकीची होती आणि या अनुषंगामध्ये निर्धाव चेंडू, आता मात्र जे लक्ष थोडस इम्पॉसिबल झालेलं आहे कारण की पाच चेंडू आणि 31 डावांची गरज। जवळ जवळ पराभवाच्या छायेत आपण पाहतोय एकता सारंगू या संघाला, चेंडूला शॉट ऑन पोल केला आणि सक्सेसफुल वॉर शॉट, मिडविकेट डिसिजन समजा बाहेर जाणार जवळचा षटकार आपण पाहिला। चार चेंडू आणि 25 धावांची गरज, सुंदरसा चेंडूला ड्राईव्ह केले जाता, खराब क्षेत्रक्षणाने चेंडू मात्र सीमारेषेच्या बाहेर जातोय चौकार, धावसंख्या होती 50, अतिशय खराब क्षेत्रक्षण बघायला मिळतंय। मोहन भोईर, तुमच्या समोर धावसंख्या जरी मोठी असेल, तुम्ही जरी विजयाकडे मार्गक्रमण करत असणार, त्यावेळी सुद्धा क्षेत्रक्षण जे असतं ते ए दर्जेचं असणं फार गरजेचं असतं। विजय जो मिळवायचा असतो जास्तीत जास्त धावसंख्या मिळवण्याचा प्रयत्न करायचा असतो, तशा प्रकारचं क्षेत्रक्षण बघायला मिळत नाही, सुस्त क्षेत्रक्षण बघायला मिळतंय ते स्वयंभू पायगाव संघाकडून। बरोबर सर, कधी कधी एखादा संघ विजयाच्या उंबड्यावर असला थोडस ओव्हर कॉन्फिडन्स होतं त्या संघाला आणि असं होत असत, गोलंदाज सज्ज होतोय चांदन, या ठिकाणी मात्र एक सुरेख फेक अतिशय अप्रतिम चेंडू, बीट झाला होता फलंदाज, बीट झाला होता इष्टीरक्षक, धाव चेंडू धावसंख्या असतील, दोन चेंडू आणि 31 धावांची गरज, मिशन इज इम्पॉसिबल आहे, मात्र क्रिकेट आहे काही घडू शकत, आता मात्र जवळ जवळ पिक्चर क्लिअर झालेले आहे या स्पर्धेचा हिरो कोण। वेलकम महेश, सामन्यावर विजय संपादित केला असं म्हटलं तरी बोगोठा आणि जवळजवळ सिक्का मोर्तब झालेला आहे, फक्त आणि फक्त एक फॉर्मॅलिटी पूर्ण करायची आहे। वेलकम संजूजी म्हात्रे, अलकासा अपील केला जातो, पंच संमत आणि फलंदाज बाजार ह्याच बरोबर एकता सारंगाव या स्पर्धेतनं बाहेर, सन्माननीय वेलकम संजूजी म्हात्रे, याला मी विनंती करते की आपण मान्यवर कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं, हमारे बीच गजा भी पहुंच चुके, गजा नहीं तो मजा नहीं। आइए इस मैच का मैन ऑफ द मैच है द लोन मैन, जिन्होंने बहुत खूबसूरत बल्लेबाजी की, 68 रन बनाए, एक ही नाम तगड़े
मी आहे हे नक्की त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे। विस्फोटक खेळ केले आहे आणि आपल्या विस्फोटक खेळीच्या बळावर आपल्या संघाला विजय मिळवून दिलेला आहे। आमचे या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत हंसिका स्पोर्ट संजूजी मात्रे तसेच हनुमान बडे या दोन्ही मान्यवरांना मी विनंती करणार आहे की आपण आपल्या शिव असते राजमॅचचा पुरस्कार जितू गोळ्या स्पर्धांतर सर्वप्रथम ती आकर्षक ट्रॉफी आहे ती संजूजी मात्रे आपण आपल्या शिव असते घ्यायचे। त्यानंतर नंतर हनुमानजी पाटील आपण आपल्या शुभ हस्ते हे जे गिफ्ट हॅम्पर आहे ते प्रदान करायचं आहे। सो वेल प्लेड जितू गवळी। नक्कीच सुरुवातीला मी नमूद केलं होतं एक तास आरगाव संघाच्या कर्णधाराला विचारलं होतं की कुठल्या फलंदाजाला लवकर बाद करण्याचा प्रयत्न असणार आहे आणि त्याने सांगितलं जितू गवळी आता अँकर रोल केलेला आहे आणि संघाचा तारणा त्यावर फलंदाजी केलेली आहे एका बाजूने आणि पहिलं अर्धशतक पटकावलेलं आहे। काय वाटतंय? चांगलं वाटतंय। संघाच्या विजयामध्ये माझ्या खेळीचा थोडा सहभाग झाला परंतु माझी अपेक्षा आहे की नंतरच्या सामन्यामध्ये माझे सहकारी मला अशी साथ देतील पुढे बायचान्स मी आउट झाल्यानंतर फलंदाजीचा पाया रचण्यासाठी ते मदत करतील अशी अपेक्षा करतो। दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की क्षेत्ररक्षण तुमचं खराब होते सुमार दर्जाचं होतंय यासाठी पुढच्या सामन्यामध्ये काही वेगळी रणनीती असणार आहे का? रणनीती सर काय आम्हाला प्रॅक्टिसला ग्राउंड नसल्यामुळं तो एक विषय आम्हाला येतो की मैदानामध्ये खेळणं आणि शेतामध्ये खेळणं आम्हाला थोडा फरक पडतो परंतु निश्चित आम्ही काहीतरी सुधारणा करण्याचा प्रयत्न करू त्या गोष्टीमध्ये। मित्रांनो हा होता जितू गवळी मॅरेज मॅचचा पुरस्कार पटकावणारा आणि पहिलं अर्धशतक पटकावणारा। सो वेलकम जितू अँड बेस्ट लक फॉर नेक्स्ट मॅच। प्लस कॉमेंट्री बॉक्स मध्ये घेऊन जाणार आहे। सिटी क्रिकेटला सुरुवात झालेली आहे पहिला सामना सिटी क्रिकेट